केळ्याची वेपर्स करण्याकरता अशी हिरवी केळी घ्यायची, कच्ची केळी. पहिल्या आधी ह्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. हे मध्ये मध्ये साईडला दिसते ना कट, हे लाईन, तिथून आपण कट करून साल काढून घ्यायचं आहे. हे वरचा साईड कापून घ्यायचे, इकडनं पण ही साईड कापून घ्यायची. बघा बस एकदम लगेच पटापट निघते साल. हे वेपर्स खिसायचं आहे. आणि हे तर तुम्हाला कसं म्हणजे जसं आपण रेडीमेड आणतो केळ्याचे वेपर्स तसंच तेवढेच साईज घ्यायची आहे, जसं तुम्हाला लागते तसं. इथं कमी जास्ती करायचं आहे. एक केळं सोलून घ्यायचं आहे आणि मग खिसायचं आहे, मग म्हणजे केळं काळं पडणार नाही. आणि मग एक केळं घेऊन खिसून झालं की एक केळं तळून घ्यायचं आहे. दुसरं केळं सोलून परत ते खिसून घ्यायचं आहे, मग तेही तसंच तळून घ्यायचं आहे. असं एक करून घ्यायचं आहे केळं करून, म्हणजे केळं काळं पडणार नाही. बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, मीठ, हळद. जसं आपण रेडीमेड आणतो केळ्याचे वेपर्स त्याच्यामुळे मीठ आणि हळदीचा कलर येतो, मीठाचा फ्लेवर येतो. तसं ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून घेतलं आहे. ते आता कसं वापरायचं ते मी नंतर तुम्हाला दाखवेनच, जेव्हा मी फ्राय करायला घेईन तेव्हा केळी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ विरघळून घ्यायचं आहे. तेल तापलं का बघूया. तापलं तेल. तळण्याकरता मी खोबरं तेल घेतलं आहे. खोबरं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही दुसरं तेल घेणार असाल सोयाबीन वगैरे ते तेल घ्यायचं नाही आहे, कारण त्याच्याने चिप्सला असं खवट वास येईल, लवकर जास्ती दिवस राहणार नाही चिप्स. जर कमीत कमी शेंगदाणा किंवा खोबरे तेल यूज करा. आता हे बनाना ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये बुडबुडे दिसत आहेत, म्हणजे अजून केळी झाली नाहीत तयार. आपली चिप्स अजून होऊन द्यायचे आहेत. हे तेलातले बुडबुडे कमी झालेत. आता ह्याच्यामध्ये हे मिठाचं पाणी ह्याच्यामध्ये 1 चमचा घालून घ्यायचं आहे. अलगद घालायचं आणि घालताना हे पाणी घालताना लांब उभं राहायचं आहे, मग घालायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ते मीठ हळद घातलेलं आहे, म्हणजे मीठ आणि हळद पूर्ण असं त्या केळीच्या चिप्सला पूर्ण लागेल. जसं आपण रेडीमेड आणतो ना चिप्स तसंच सेम होईल आपलं चिप्स. आणि म्हणजे त्याला पिवळसर पण कलर येणार आणि मिठाचा सुद्धा फ्लेवर येईल चिप्सला. मग चिप्सचा पिवळा कलर आला आहे. आणि जर तुम्हाला उपवासासाठी करायचं असेल चिप्स तर काळं मीठ घालायचं, त्याच्यामध्ये हळद घालायची नाही, फक्त काळं मीठ आणि पाणीच घ्यायचं आणि ते जसं मी आता दाखवत तसंच घालायचं आहे. ते काढून घेऊया. जर का अशी उभी करायची असेल बनाना चिप्स तर मग हे असं केळं उभं घ्यायचं आहे. केळं सोलून झाल्यानंतर ह्याला धुवायचं वगैरे काही नाही, डायरेक्ट खिसून घ्यायचं आहे. हे अशी उभी खिसून घ्यायची केळी. आणि आता ही ह्याच्यामध्ये एक घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मस्त झाले बनाना चिप्स. मस्त झाले. म्हणजे आवाजावरून कळू शकते, तुम्हाला समजू शकते किती चांगले झालेत ते वेपर्स. मस्त झालेत. जसं आपण बाहेरनं आणतो ना रेडीमेड वेपर्स तसेच झालेत सेम.